कुर्ल्या दोन्ही त्या मोठ्या आहेत दोन्ही पण आणि एक ग्लव्स घे हे बघ कुवार पण पकडलं दोन आहे त्या कुर्ल्या दोन्ही पकडले का वाडी दोन्ही आहेत ना मेंगोरले घे ती ग्लव्स हे बघ ग्लव्स चारी पण चार आयशी जाऊ आपले दोन भेटलं काय करले हे टाकायच्यात मँगो आहे तिथं ठेवणार पण नाही नको टाकू ते मँगो नको टाकू ह्याच्यात टाक मेंगू ते होय डेंगा चावला डेंगू म्हणजे काय भेटतात त्या डेंग्या पण चिंबोरी बिग साईज चिंबोरा एकदा तसं हे झालं अशी ना अशी एकदाच हलव हा अशी एकदाच हलवायची कशी टाकते मी टाकतो बरोबर तू हे करून ठेव कर बंद ही काय दिसत नाही मास एकच डेंगू ती टाक तुझ्या आपली टाक नको ती घे तिकडेच घे का देते ना तिकडे आहे माणसं किती झाले आहेत पण त्या नेलं आपल्यास पण लागतील ना मला दाखव ही घेते जा खाली ही बाई वरती गेली नाही ती उघड हा ती बो चावला उघड तिथं वरती चल हा तिथं वरती चल ही बघ वरती आली ती बघ डेंगी आहे बघ काय करू टाकू काय चावतेच ते एकामेकात चावणार डेंगत नाही हे घुसायचं मोडू तू हलव नकोस हलवू नको सारखं हलवू नको सारखं हलवलं ना चैता म्हणजे चैत होत एकामेकात खरखर मोडलं मी पापी आहेत रे बेकार मेले मासं जे टाकतो ना एखादा कल्याणी असतं मासे माझ्या ह्याच्यात काय लागला किती दाखव जरा हे पडले डेंग इम्पॉर्टंट विकत आहे रे मग हा बी शितू घ्या बारका राहून सर दोन आहे कुर्ली जाताना परत भेटतील चिंबोर मछली लाया उगड़ा बाबा मछली लाया टी शर्ट में पकड़ के टी शर्ट में नहीं पकड़ा ये हाथ में टी शर्ट में बड़ा मछली होता है ना वो भाग जाता है इसलिए टी शर्ट में वरनं बघा कवर झाल्यात ना बाहेर पडला म्हणजे बेंचून बाहेर पळून जा थांब टाकतो थांब डायरेक्ट इथलं मातीत गेलो पाणी बाजूला पूर्ण जायचं किंग साइज चिंबोरा लाल ताकद बोल जिमला झाबली भरले माशाने झाबली भरली आहे कालपणी बघ केवढी आहेत ती